सुस्वागत. कुछ कहानियां आप घर लाते हैं तुम्ही नाटक सोडलं नाहीत, घरी घेऊन आलात. तो कभी अपने आप को पाते हैं. Well, Jack Sparrow, isn't it? Captain Jack Sparrow, please. फिल्में जो कभी सर चढ़ नाचती हैं तो कभी नचवाती हैं. तो किसी की नजर का नजर लगने वाला नजरिया दे जाता है. किसी का अंदाज़े बयां छू लेता है. कालम इंदुररसियना. Is this the high court or a history class? I don't इतिहास understand. भूल गए इसलिए ये नौबत आई है. To be or not to be, that is the question. तो आइए मिलते हैं टाइमलेस डायरेक्टर से जो लेंस से दुनिया बदलने की ताकत रखते हैं. The cameras that we've developed for this film are able to deliver that big screen experience. Ruben, ever seen a miracle? जोसेफ कॉन्स्की, क्रिस्टोफर नोलन. I did to do with the camera, to do with editing, was useful experience. जेव्हा एखादा कॅमेरा लेन्स कस्टमाइज केला जातो हे ऐकतो तेव्हा ते चित्रपट आणि त्यांचं काम पाहण्याचा थरार आणखी वाढतो. विश्वास ठेवा, 1918 भारतामध्ये अशाच एका अवलियाने आपल्या सोबती मित्रासोबत कॅमेरा बनवण्याचा असा निश्चय केला की तीच त्याच्या आयुष्याचं ध्येय बनलं. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. टाइमलेस डिरेक्टरच्या या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील अशाच एका असाधारण बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या Baburao Painter is the pioneer who introduced motion pictures as an art form in India. 3 जून 1890 रोजी महाराष्ट्रातील कोल्हापुरात त्यांचा जन्म झाला. ते चित्रकार, मूर्तिकार, तांत्रिक संशोधक आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रणेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जातात. Baburao Mistry was born into a family of artisans and craftsmen at Kolhapur on the 3rd of June 1890. प्रारंभिक जीवन आणि कलात्मक सुरुवात. बाबुरावजींचा जन्म अशा कुटुंबात झाला होता जे लोहारकाम, सुतारकाम, चित्रकला आणि नक्षीकामात पारंगत होते. त्यांनी कलेचे शिक्षण मुख्यत्वे स्वतःच्या प्रयत्नातून मिळवले. याच सुरुवातीच्या अनुभवातून त्यांना पेंटर हे आडनाव मिळाले. सुमारे 1909 ते 1916 पर्यंत त्यांनी आपले चुलत भाऊ आनंदराव यांच्यासोबत मराठी, गुजराती, पारशी अशा नाट्य कंपन्यांसाठी आकर्षक रंगमंचाचे पडदे रंगवले. There was such force in Baburao's brush that he could steal the thunder from great actors like Bal Gandharva. And what gave his work the stamp of reality was the amazing three-dimensional effects that he could create. त्यांच्या वास्तववादी दृष्टिकोनाने आणि रचनेने त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली. पण बाबुराव पेंटरची एक गोष्ट अशी की ते काम करताना जर कोणाची इच्छा असेल तर ते आपल्या स्टुडिओमध्ये येऊ देतं. चित्रपट निर्मितीतील प्रणेते आणि संशोधक दादासाहेब फाळके यांच्या राजा हरिश्चंद्रापासून प्रेरणा घेऊन बाबुरावजींनी आणि त्यांचे सहकारी आनंदरावजी यांच्यासोबत कॅमेरा बनवण्याचा निश्चय केला. पण गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. भारत तेव्हा इंग्रजांचा गुलाम होता. तेव्हा वस्तू आयात करणं म्हणजे जास्त महाग, त्रासदायक आणि कडक तपासणीतून जावे लागत असे. तत्कालीन भारतात काही भाग मिळणे अशक्य होते. पण स्वप्नांनी भरलेल्या बाबुराव आणि आनंदजींनी थांबायला जणू नकारच दिला होता. जणू भूकंपावर उभे पण आपल्या जिद्दीवर ठाम. स्वदेशी भाग आणि अगणित अपयशानंतर स्वदेशी कॅमेरा जन्म झाला. पण आता तो कॅमेरा पाहण्यासाठी आनंदरावच नव्हते. 1916 नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. वेळेच्या आधीच सोबत्याच्या मृत्यूने बाबुरावजींना खचून टाकले होते. आनंदरावजींना दिलेलं वचनच जगण्याची नवी उमेद बनलं. हेच वचन नेहमी लक्षात राहावं याकरता वयाच्या 23व्या वर्षापासून दाढी वाढवायला सुरुवात केली, ती अखेरच्या श्वासापर्यंत. पुढे जाऊन हीच त्यांच्या ओळखीचा एक भाग बनली. मित्रासोबत कॅमेरा बनवण्याचं हे स्वप्न त्यांनी अखेर 1910 ते 1917 या काळात प्रत्यक्षात आणले. 1917 साली कॅमेराचा प्रयोग यशस्वी झाला.
सुमारे 1918 ते 1919मध्ये त्यांनी कोल्हापुरात महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली. Ranibai Kagalkar, who advanced him 10,000 rupees to start a studio at Kolhapur. And the Maharashtra Film Company came into being on the 1st of December 1980. त्यांनी सीता स्वयंवर आणि सैरांद्री सारखे चित्रपट बनवले. सैरांद्री महाभारतावर आधारित होता आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिला चित्रपट होता ज्यात कमलादेवी आणि सुशीलादेवी यासारख्या महिला कलाकारांनी अभिनय केला होता. ते अगदी हिऱ्यासारखे होते. कलाकारांना ते फार मान देऊन आणि कौतुकानं वागवत होते. कधीही त्यांनी कमीपणानं असं वागवलं नाही. ते ॲक्शन करून दाखवत नव्हते. ते कलाकारांना समजून व्यवस्थित सांगत होते. त्या कल्पना देत होते. त्याप्रमाणे आम्ही काम करत होतो. सोबतच कीचकवधाच्या भयानक दृश्यामुळे चित्रपटाला ब्रिटिश सेन्सॉरशिपचा सामना करावा लागला. महत्त्वपूर्ण चित्रपट आणि तंत्रज्ञान. सैरांद्री चित्रपटाची समीक्षकांनी खूप प्रशंसा केली आणि लोकमान्य टिळकांनी सुवर्ण पदक देऊन पेंटरांचा सत्कार केला. सत्काराच्या वेळी सिनेमा केसरी ही पदवी दिली. सिंहगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आग्र्याहून सुटणे आणि सिंहगडावर रात्रीच्या हल्ल्याचा प्रसिद्ध प्रसंगाचे नाट्य रूपांतरण केले होते. या चित्रपटात बाबूरावांनी स्वतः विकसित केलेल्या बारुदावर आधारित कृत्रिम प्रकाश व्यवस्थेचा वापर करून चित्रित केला होता. या अभिनव प्रयोगासाठी त्यांना लंडनच्या वेम्बली प्रदर्शनात सन्मानित करण्यात आलं. ऐकायला ही गोष्ट खूप सामान्य वाटत असली तरी सिनेमाच्या इनडोअर लाईटचे हे एक अद्भुत आणि धोकादायक मिश्रण होते. सावकारी पाश यामध्ये भारताचा पहिला सामाजिक वास्तववादी चित्रपट बनवला ज्यात सावकारांकडून होणाऱ्या शेतकऱ्यांच्या शोषणावर प्रकाश टाकण्यात आला. सुरुवातीला व्यावसायिकदृष्ट्या अयशस्वी होऊनही या चित्रपटाला समांतर चित्रपटसृष्टीत एक मैलाचा दगड मानला जातो. सावकारी पाशची प्रिंट आता उपलब्ध नाही, पण तत्कालीन वृत्तपत्रांनी एक वास्तव चित्र अशी त्याची नोंद करून ठेवली आहे. व्यापक योगदान आणि वारसा. बाबूरावजींनी कला दिग्दर्शन, त्रिआयामी सेट डिझाईन, वेशभूषा, कृत्रिम प्रकाश व्यवस्था आणि प्रसिद्धीसाठी पोस्टर आणि पुस्तिका यासारखं महत्त्वपूर्ण गोष्टींची सुरुवात केली. इतकंच नाही तर ते चित्रीकरण करण्यापूर्वी पात्रे आणि दृश्यांची रेखाचित्रे बनवत असत. या सिनेमॅटोग्राफिक पद्धतीची प्रशंसा नंतर सत्यजित रे सारख्या निर्मात्यांनीही केली. हा काळ महाराष्ट्र स्टुडिओ एक फिल्म स्कूल या नावाने ओळखला जातो ज्यावर पुढे जास्त संशोधन झालं नाही. Over 500 young men emerged from his school to become directors, editors, art directors, cameramen, screenplay writers and actors. This glittering array includes V. Shantaram, Fatehla, Damle, Dhaibar. 1931मध्ये आपला स्टुडिओ बंद करण्यापूर्वी त्यांनी 2 डझनहून अधिक मूकपट आणि सुरुवातीच्या बोलपटांचे दिग्दर्शन केले. त्यांनी सावकारी पाश, उषा, प्रतिभा, रुक्मिणी स्वयंवर यासारखे अनेक बोलपट बनवण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांच्या मुखपटांइतका प्रभाव टाकू शकले नाहीत. मूक चित्रपटापासून त्यांना ही सवय होती. सगळं दृश्यांनी दाखवायचं आणि जिथं फक्त भाषेचा संबंध येईल तिथेच तेवढा तो डायलॉग टाकायचा. 1950च्या दशकाच्या सुरुवातीला ते कोल्हापुरात निवृत्त झाले आणि 16 जानेवारी 1954 रोजी त्यांच्या मृत्यूपर्यंत ते पुन्हा चित्रकला आणि शिल्पकलेकडे वळले. कोल्हापूरमधला 12 फुटी उंच पुतळा हे त्यांचं शेवटचं मोठं शिल्प. बाबूराव पेंटर का महत्त्वाचे आहेत? बाबूराव पेंटर हे जर फॉरेनर जन्माला आले असते तर त्यांचा फार मोठा उदो झाला असता. भारतातून त्यांचा काही उदो झाला नाही काय, कारण एवढा महान मनुष्य ह्याला चलना देणारा कोण मनुष्य मिळालाच नाही. प्रत्येक त्यांचे जे काही पिक्चर काढले ते अतिशय खर्चानं काढून नुकसानात गेले त्यांचे पुष्कळचे, परंतु ह्या माणसाला उदो करण्याला कोणी मिळाला नाही. त्यांनी पारंपरिक कला आणि सुरुवातीच्या चित्रपटसृष्टीमध्ये एक दुवा स्थापित केला. स्वतः कॅमेरा बनवण्यापासून ते वेशभूषा, प्रकाश व्यवस्था आणि प्रसिद्धीपर्यंत चित्रपटांची संपूर्ण रचना तयार केली. त्यांनी पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक यासारखे नवीन चित्रपट प्रकार स्थापित केले.
आणि भारतीय चित्रपट निर्मितीमध्ये वास्तववाद दृश्यात्मक प्रयोगांची सुरुवात केली. जर तुम्हाला जेव्हा कोणी विचारेल की मराठी चित्रपट इतके आशयघन कसे आहेत, तेव्हा त्यांना या व्हिडिओद्वारे इतिहासात नक्की घेऊन जा, जिथे आपले पूर्वज आजही प्रेरणा बनून उभे आहेत. जोपर्यंत सिनेमा जिवंत आहे तोपर्यंत असे दिग्गज आपल्याला प्रेरणा देत राहतील, जे कोणत्याही टाईमलाईनचे बांधील नाहीत. अशा टाईमलेस दिग्दर्शकांना आम्ही नमन करतो. अशाच चित्रपटसृष्टीतील संबंधित व्हिडिओंसाठी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सब्सक्राइब करें, बेल आइकन जरूर दबाइएगा. हे आहेत आमचे आणखी काही व्हिडिओज.